गेवराई तालुक्यातील संगम जळगाव या गावातील जिल्हा परिषद शाळेची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे। शाळेच्या खोलीवरील पत्रे निखळल्याने या ठिकाणी गळती लागली आहे, यामुळे विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून ज्ञानार्जनाचे धडे घ्यावे लागत आहे। शाळेच्या खोल्यांची दुरुस्ती करण्यात यावी यासाठी आज ग्रामस्थांनी पंचायत समिती कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले। गेवराई तालुक्यातील संगम जळगाव या ठिकाणी जिल्हा परिषद शाळांच्या खोल्यांची दुरावस्था झाली आहे। हा व्हिडिओ बघून तुम्हालाही धक्काच बसेल। या खोल्यांमध्ये बसून येथील विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचे धडे घ्यावे लागत आहे। सध्या पावसाळा सुरू असल्याने या शाळेला गळती लागली आहे, तसेच वादळी वाऱ्यासह पाऊस झाला तर मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही। ही शाळा प्राथमिक असून पहिली ते चौथी पर्यंत येथे विद्यार्थी शिक्षण घेत आहे। या शाळेमध्ये एकूण 19 विद्यार्थी आहे आणि 3 वर्गखोल्या। या वर्गखोल्यांची देखील दुरावस्था झाली आहे। या शाळेकडे पंचायत समितीने लक्ष द्यावे अशी मागणी येथील गावकऱ्यांनी केली आहे। सरपंचाची एक संस्था आहे, त्या संस्थेमुळं ही शाळा कशी मोडकळीत येईल ही ती त्याचं वाट पाहते, म्हणजे त्याच्यामुळं ती आपल्या शाळेवर कशी मुलं हे होतील याचा त्यांचा अंदाजे गावाचा नुकसान करण्याचा हेतू आहे। त्याच्यामुळं जिल्हा परिषद ती पटकन शाळा मुलाला उपलब्ध करून द्यावा आणि सध्याला या वाजता गावामध्ये ती मुलाची करावा। तिथं काय झालं आहे की आमच्या गावामध्ये वाळूची तस्करी जास्त अस्तित्वात असल्यामुळे त्या रोडवर मुलाला वागणं धोकेदायक झालेलं आहे, म्हणून ते 1 किलोमीटर जावं लागतं लहान मुलाला। त्याच्यामुळं ती शाळा गावामध्येच घालण्यात यावा। आणि सर, गेल्या काही दिवसापासून असं पाण्यात आलं आहे, शाळा ज्या टायमाला खोले नव्हत्या त्या टायमाला विद्यार्थी पावसात भिजत होते सर, सर लोकांचं लक्ष नव्हतं। आता जे पुढारी लोक आहेत गावचे सर, त्यांचे विद्यार्थी बाहेर शिकत आहेत ना, तर सर्वसामान्यांचे विद्यार्थी तिथे शिकत आहेत सर। आज सर्वसामान्यांच्या लोकांनी करायचं काय, विकून तिकून पैसे करून बी ते विद्यार्थ्याला धोकादायक ठिकाणी पाठवत आहेत त्या ठिकाणी। आज ते जर होऊ नये अशी घटना, पण ते टाकीला जर काही झालं तर विद्यार्थी जर काही जीवाला काही जर झालं तर विद्यार्थ्याच्या जीवाचे ते घेणार कोण? तर झालं काय सर, प्रशासन जे गावामधले जे अधिकारी आहेत किंवा पुढे लोक आहेत त्याच्याकडे लक्ष देणार, स्वतः सरपंचाच्याकडे लक्ष देणार, उपसरपंचाच्याकडे लक्ष देणार, कारण की सर याला वरून कुठे ना कुठे सहकार्य असल्यामुळे शिक्षक लोक बिघडले नाही करायचा। आणि शाळेचा अध्यक्ष बी स्वतः सर इथे नाही आहे, कारण की त्यांना वरून यांचा सगळ्यांचा सहकार्य असल्यामुळे शाळेचा अध्यक्ष नाही, त्यामुळे सर्वसामान्याची बरोबर। आणि सर आम्हाला याच्यामुळे तळटं वाटतं की आम्ही शाळेत जर शिकलेलो आहोत। आज पंचायत समितीसमोर ग्रामस्थांनी आक्रमक होत धरणे आंदोलन करत या आशयाचे निवेदन दिले आहेत। सुदर्शन देशपांडे, MCN News, गेवराई।